समर प्लांट केअर या सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर दुसरा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण पहिल्या भागामध्ये जे काही बघितलं त्याचा एक छोटासा रिकॅप देते. तर साधारण उन्हाळ्यामध्ये झाडांना उन्हाची किती गरज असते, पाणी कधी किती द्यायचं, तर या सगळ्या गोष्टी आपण पहिल्या भागामध्ये डिस्कस केल्या होत्या. तर तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर आधी तो व्हिडिओ पहा आणि त्यानंतर हा सेकंड व्हिडिओ पहा. पहिल्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये बघायला मिळेल. तर आजच्या या पार्ट 2 मध्ये आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट डिस्कस करणार आहोत, ती म्हणजे फर्टिलायझर. झाडांना उन्हाळ्यामध्ये कोणते फर्टिलायझर द्यायचे किंवा कोणते द्यायचे नाहीत याविषयी बरेचसे गैरसमज असतात. तर या सगळ्याविषयी आपण आज बोलणार आहोत. समर केअरची ही जी विशेष सिरीज आपण तयार करत आहोत, तर ही जनरल झाडांसाठी आहे, स्पेसिफिक कोणत्या एका झाडासाठी नाहीये. तर आजच्या भागामध्ये देखील आपण फर्टिलायझर हे जनरल उन्हाळ्यामध्ये सगळ्या झाडांना कोणते फर्टिलायझर द्यायचे, कोणते द्यायचे नाहीत याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सगळ्याच भागामध्ये आता मे मध्ये साधारण टेम्परेचर हे 40 डिग्रीच्या वर गेलेलं आहे. तर जेव्हा 40 डिग्रीच्या वरती तापमान जातं तेव्हा आपण झाडांना कोणतंच हेवी फर्टिलायझर देत नाही. हेवी फर्टिलायझर मध्ये मस्टर्ड आलं किंवा नीम केक आला, तर ह्या सगळे जे उष्ण फर्टिलायझर जे असतात ते आपण शक्यतो झाडांना देत नाही. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती कोणते फर्टिलायझर द्यायचे आणि कोणते नाही द्यायचे हे तुम्हाला एक लिस्ट स्क्रीनवरती बघायला मिळेल. तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून देखील ठेवू शकता. उन्हाळ्यामध्ये शक्यतो उष्ण फर्टिलायझर किंवा जे रेडीमेड केमिकल फर्टिलायझर मिळतात ते आपण झाडांना देत नाही. आता इथे तुम्ही बघतायत हे शेणखत आहे, पूर्णपणे वाळलेलं शेणखत आहे. हे तुम्ही मातीमध्ये देखील मिसळू शकता किंवा वाळलेलं शेणखत घेऊन ते पाण्यामध्ये 24 तास भिजत घालून त्याचं लिक्विड फर्टिलायझर बनवून देखील तुम्ही झाडांना देऊ शकता. शक्यतो आपण सॉलिड फर्टिलायझर पेक्षा लिक्विड फर्टिलायझर प्रेफर करतो, त्यामुळे झाडांमध्ये ओलावा देखील राहतो आणि त्याचे पोषक घटक जे असतात ते देखील मातीमध्ये मिसळतात. आता इथे अजून पर्यायी म्हणाल तर शेणखत झालं, त्यानंतर वर्मी कंपोस्ट टी देखील तुम्ही देऊ शकता. आता इथे काही कांद्यांच्या साली आहेत, तर कांदा, बटाटा किंवा केळीच्या सालींचं पाणी हे देखील तुम्ही देऊ शकता. तर याची सगळ्यांची प्रोसेस ही सेमच आहे. त्याची जी सालं असतात ती साधारण 24 तास तरी कमीत कमी भिजली गेली पाहिजेत पाण्यामध्ये आणि त्यानंतर ते डायल्यूट देखील करून घ्यावं लागतं आपल्याला आणि मगच ते झाडांना द्यायचं आहे. याचा पानांवरती स्प्रे करायचा नाहीये, हे फक्त मातीमध्ये मिसळायचं आहे. आणि अजून एक टीप म्हणजे कोणतंही फर्टिलायझर कंटिन्यू झाडांना द्यायचं नाहीये. म्हणजे आता आज तुम्ही कांद्याच्या सालींचं पाणी दिलं, 8 दिवसांनी परत केळीच्या सालींचं पाणी दिलं, हे असं जे कंटिन्यू झाडांना आपण फर्टिलायझर देत असतो किंवा तुम्ही जर देत असाल तर हे असं कंटिन्यू फर्टिलायझर कधीच द्यायचं नाही. हा उन्हाळा आहे म्हणून असं नाही, इन जनरलच कधीच फर्टिलायझर लवकर म्हणजे 8 दिवसांच्या अंतराने द्यायचं नाहीये. साधारण 15 ते 20 दिवसाचा गॅप हा 2 फर्टिलायझर देताना असला पाहिजे. तुम्ही जर कधी असे लिक्विड फर्टिलायझर बनवलेले नसतील तर केळीच्या सालींचं आणि कांद्याच्या सालींचं फर्टिलायझर कसं बनवायचं त्याची कम्प्लीट प्रोसेस ही आपण चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर त्याचे सेपरेट 2 व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. त्यानंतरचा पर्याय म्हणजे घरी बनवलेलं कंपोस्ट. तर हे आम्ही घरी बनवलेलं फळांच्या साली किंवा भाजीपाल्यापासून जे बनवलेलं आपलं किचन वेस्ट कंपोस्ट असतं, तर हे किचन वेस्ट कंपोस्ट आहे. तर तुम्ही जर घरी बनवत असाल तरच हे तुम्ही द्या. विकतचं आणलेलं शक्यतो देऊ नका, कारण त्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये केमिकलचा वापर केलेला असतो. त्यामुळे घरगुती खत जर असेल तर ते देखील तुम्ही पॉटिंग मिक्सचरमध्ये यूज करू शकता. तुम्हाला जर शेणखत, वर्मी कंपोस्ट किंवा किचन वेस्ट कंपोस्ट हे कोणतेच खतं देणं जर पॉसिबल होत नसेल तर सगळ्यात सोपा पर्याय म्हणजे आता सीझनल फळं तर येतातच, त्यामध्ये कलिंगड, टरबूज हे 2 जे फळं आहेत त्यांच्या ज्या साली आहेत त्या देखील तुम्ही अशा भिजत ठेवू शकता. कमीत कमी 24 तास भिजत घालून ह्याचं पाणी देखील तुम्ही 15 दिवसातून किंवा 20 दिवसातून झाडांना एकदा देऊ शकता. मी इथे परत रिपीट करेन, झाडांना गरज असेल तरच फक्त उन्हाळ्यामध्ये फर्टिलायझर द्या, अन्यथा आवश्यकता नसेल तर फर्टिलायझर सारखे सारखे झाडांना देऊ नका. फक्त रोजचं जे आपली असतं साधं पाणी वगैरे द्यायचं तेवढं फक्त करत राहा. त्यानंतर हे आहे इप्सम सॉल्ट. हे ऑनलाईनच घेतलेलं आहे, तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. तर या इप्सम सॉल्टचा स्प्रे देखील आपण पानांवरती करू शकतो. त्यासाठी इथे साधारण 2 ते 3 लिटर पाणी आहे आणि या पाण्यामध्ये 1 चमचाभर इप्सम सॉल्ट आपण टाकणार आहोत आणि हे छान एकत्र करून घ्यायचं आहे.
पानांचा जो कलर असतो तो जर साधारण फिकट हिरवा किंवा पोपटी रंगाचा जर पानं झाली असतील तर ती पानं छान हिरवीगार होतात. यामुळे इप्सम सॉल्टमुळे क्लोरोफिल जे असतं त्याचं प्रमाण झाडामध्ये वाढतं, त्यामुळे त्याचा रंग सुधारतो. तर इप्सम सॉल्ट हे तुम्ही इनडोअर झाडांसाठी आणि आउटडोअर झाडांसाठी दोन्हीसाठी देखील वापरू शकता. इनडोअरमध्ये बांबू किंवा रबर प्लांट आहे याच्यावरती देखील तुम्ही याचा स्प्रे करू शकता. त्याने देखील इंडोर झाडांची जी पानं आहेत ती देखील छान हिरवीगार आणि टवटवीत होतात. थोडंसं फर्टिलायझर्स तर आपण आता सगळे पाहिले. त्यानंतर आपण बघूयात पेस्टिसाइड. तर हे नीम ऑइल आहे. जर तुमच्या झाडाला कोणतेही पेस्ट झाले असतील किंवा मिलीबग झाला असेल, जास्वंद झाला, तर तुम्ही नीम ऑइलचा स्प्रे देखील करू शकता. आता हे रेडीमेड घेतलेलं नीम ऑइल आहे त्यामुळे हे खूप कॉन्सन्ट्रेटेड असतं, तर त्यामुळे ह्याला थोडंसं डायल्यूट करणं गरजेचं असतं. साधारण 1 लिटर पाण्यामध्ये 10 ml कमीत कमी एवढं जरी आपण यूज केलं तरी देखील त्याचा इफेक्ट हा होतो. खूप जास्त जर नीम ऑइल असेल तर त्याने देखील झाडं किंवा झाडांची पानं ही जळू शकतात. त्यामुळं हे वापरताना याची नक्की काळजी घ्या. नीम ऑइलचा स्प्रे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी साध्या पाण्याचा स्प्रे करायला विसरू नका. आणि जर तुम्ही घरगुती बनवत असाल कडुलिंबाची पानं उकळून तर ते देखील तुम्ही नॅचरल ऑर्गॅनिक असं पेस्टिसाइड म्हणून देखील त्याचा वापर करू शकता. या सेकंड पार्टमध्ये आपण फर्टिलायझर विषयीची सगळी माहिती पाहिली. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. आणि तिसऱ्या पार्टमध्ये आपण उन्हाळ्यामध्ये झाडाचं पिंचिंग, रिपोर्टिंग किंवा हार्ड प्रूनिंग या गोष्टी करायच्या किंवा नाही करायच्या या सगळ्याविषयी डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबरीने तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या शेवटी कमेंटमध्ये आम्हाला कळवा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते आपण तिसऱ्या पार्टमध्ये देखील कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात.